नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आय एम श्री सुनील लोटन सोनवणे from Tiraknagar Junior College Dombili East is presenting 4.3 Around the World in 80 Days Part 3. Part 3 मध्ये आपण बघणार आहोत चॅप्टर नंबर 35, in which Phileas Fogg does not have to repeat his orders to passport out twice. की ज्यामध्ये फिलियस फॉगला त्याचे आदेश पासपोर्ट आउटला दोनदा पुन्हा सांगावे लागणार नाहीत. द dwellers in Savile Row would have been surprised the next day if they had been told that Phileas Fogg had returned home. His doors and windows were still closed. No appearance of change was visible. तर या ठिकाणी दुसऱ्या दिवशी सॅव्हेली रोमधील रहिवासी आश्चर्यचकित झाले असते जर त्यांना सांगितले गेले असते की फिलियस फॉग घरी परत आला आहे. त्याचे दरवाजे आणि खिडक्या अजूनही बंद होते. बदल दिसू शकला नाही. आफ्टर लिव्हिंग द स्टेशन, मिस्टर फॉग गेव पासपोर्ट आउट इन्स्ट्रक्शन्स टू परचेस सम provisions and quietly went to his domicile. What do you mean by domicile? A person's place or residence, म्हणजे राहण्याची जागा. तर स्टेशन सोडल्यानंतर मिस्टर फॉग याने काही गरजेची खरेदी करण्यासाठी पासपोर्ट आउटला सूचना दिल्या आणि शांतपणे त्याच्या मूळ ठिकाणी निघून गेला. He bore his misfortune with his habitual tranquility, ruin, and by the blundering of the detective. After having steadily traversed that long journey, overcome 100 obstacles, braved many dangers, and still found time to do some good on his way, to fell near the goal by a sudden event which he could have foreseen and against which he was unarmed. It was terrible. Tranquility. What do you mean by tranquility? Tranquility means peace, shantata. Blundering means a stupid or careless mistake. अतिशय निष्काळजीपणाने झालेली चूक. ट्रॅव्हर्स मीन्स वॉक अक्रॉस अ स्टीप क्लाइम्बिंग अप ऑर डाऊन, म्हणजे एखादा कडा चढणे, जास्त चढता भाग असतो तो चढणे. त्याच्या नेहमीच्या स्थिर चित्ततेने त्याने त्याच्या दुर्दैवाला छेद दिला. उद्ध्वस्त, रुईन्ड, आणि गुप्तहेरांच्या निष्काळजीपणाने त्या प्रदीर्घ प्रवासात सातत्याने कठीण प्रवास केल्यावर शेकडो अडथळे पार करून अचानक धोके पत्करून अनेक धोके त्याने पार केले आणि तरीही त्याच्या मार्गावर काही चांगले काम करण्यास वेळ मिळाला ज्याची त्याला पुसटशी कल्पनाही नव्हती. की ज्यासमोर तो अनभिज्ञ होता ते भयानक होते, परंतु त्याने आपल्याबरोबर घेतलेल्या मोठ्या रकमेपैकी काही पौंड बाकी होते. बेरिंग येथे फक्त 20,000 पौंड त्यांच्या दैवाचे उरलेले होते, नशिबाचे उरले होते आणि त्याचे हे पैसे त्याने रिफॉर्म क्लबच्या मित्रांना देऊ केले. त्याच्या प्रवासाचा इतका मोठा खर्च झाला होता की तो जिंकला होता तरी ते त्याला श्रीमंत करणार नव्हतं आणि अशी शक्यता आहे की त्याने स्वतःला श्रीमंत बनवण्याचा प्रयत्न केला नव्हता. त्या विचाराऐवजी माणूस म्हणून त्याने ती पैज सन्मानाच्या उद्देशाने लावलेली होती. नेक्स्ट, मिस्टर Fogg's course, however, was fully decided upon. He knew what remained for him to do. आणि मग मिस्टर फॉगचा निर्णय अर्थातच यावर पूर्णपणे ठाम होता. त्याने काय करावे हे त्याला ठाऊक होते.
A room in the house in Savile Row was set apart for Auda, who was overwhelmed with grief at her protector's misfortune. From the words which Mr. Fogg dropped, he saw that he was meditating some serious project. आवडासाठी सॅव्हिली रोमधील घरात एक खोली ठेवली गेली होती, जी तिच्या संरक्षकाच्या दुर्दैवाने दुःखी होऊन मंत्रमुग्ध झाली होती. मिस्टर फॉग याने जे शब्द सोडले त्यावरून तिने पाहिले की तो एखाद्या गंभीर प्रकरणाचा सखोल विचार करीत आहे. नोईंग दॅट इंग्लिशमॅन गवर्न by a fixed idea sometimes resort to desperate expedient of suicide. Passepartout kept a narrow watch upon his master, though he carefully concealed the appearance of so doing. तर यामध्ये हे समजून घेत की इंग्रज लोक कधीकधी निश्चित कल्पनेने नियंत्रित होतात आणि कधीकधी निराशेने आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतात. पासपोर्ट आउटने आपल्या मालकाकडे एक बारीक नजर ठेवली, तरीही त्याने असे करताना काळजीपूर्वक त्याची प्रसिद्धी गुप्त ठेवली, म्हणजे त्याला न माहिती पडेल अशा पद्धतीने त्याच्यावर नजर ठेवली गेली होती. ही हॅड फाउंड अ बिल फ्रॉम द गॅस कंपनी, आणि त्याला गॅस कंपनीचे बिल सापडले होते. फर्स्ट ऑफ ऑल द वर्दी फेलो हॅड गॉन अपॉन हिज रूम अँड हॅड extinguished the gas burner, which had been burning for 80 days. He had found in the later box a bill from the gas company, and he thought it more than time to put a stop to this expense, which he had been doomed to bear. तर या ठिकाणी डूम टू बिअर म्हणजे रिस्पॉन्सिबल फॉर रुईन, अनादर टेरिबल फेट, नशीब दुर्दैवाला जबाबदार असलेला. सर्वप्रथम विश्वासू सहकारी त्याच्या खोलीत गेला होता आणि त्याने 80 दिवसापासून पेटवलेला गॅस बर्नर विझवला होता. लेटर बॉक्समध्ये त्याला गॅस कंपनीचे बिल सापडले होते आणि हा खर्च थांबवण्याचा त्याने अनेक वेळा विचार केला होता की जो त्याच्या दुर्दैवाला जबाबदार होता. द नाईट पास मिस्टर फॉग वेंट टू बेड, बट डिड ही स्लीप? Auda did not once close her eyes. Passepartout watched all night like a faithful dog at his master's door. रात्र गेली. मिस्टर फॉग झोपायला गेला, पण तो झोपला. औडाने एकदाही तिचे डोळे बंद केले नाहीत. पासपोर्ट त्याच्या मालकाच्या दाराजवळ एका विश्वासू कुत्र्यासारखा संपूर्ण रात्र पहारा देत राहिला. Mr. Fogg called him in the morning and told him to get Auda's breakfast and a cup of tea and a chop for himself. He desired Auda to excuse him from breakfast and dinner, as his time would be absorbed all day in putting his affairs to rights. In the evening, he would ask permission to have a few moments कन्व्हर्सेशन विथ द यंग लेडी. मिस्टर फॉग याने सकाळी त्याला फोन केला आणि आवडाचा नाश्ता, एक कप चहा आणि स्वतःसाठी फराळ घेण्यास सांगितले. न्याहारी आणि जेवणापासून त्याला आवडाने सूट द्यावी अशी त्याची इच्छा होती. जसे त्याच्या सर्व दिवस हक्क मिळवण्यात घालवला जाईल. सायंकाळी तो त्या तरुणबाईशी काही क्षण संवाद साधण्याची परवानगी मागत असे. Passepartout, having received his orders, had nothing to do but obey them. He looked at his imperturbable master and could scarcely bring his mind to leave him. His heart was full and his conscience tortured by remorse, for he accused himself more bitterly than ever of being the case of the
इरिट्रिव्हेबल डिझास्टर. तर या ठिकाणी इम्पर्च इम्पर्टर्बल टर्बेबल इम्पर्टर्बेबल म्हणजे काय, तर इम्पर्टर्बेबल म्हणजे काय, नॉट इझिली ट्रबल्ड ऑर वरीड, काम, शांत. आणि रिमोर्स म्हणजे काय, डीप रिग्रेट फॉर हॅव्हिंग डन समथिंग रॉंग. इरिव्हर्टिबल म्हणजे काय, तर समथिंग दॅट कॅन नॉट बी पुट राईट. Yes, if he had warned Mr. Fogg and had betrayed Fig's project to him, his master would certainly not have given the detective passage to Liverpool and then. आणि मग त्या ठिकाणी पासपोर्ट आउट, त्याचे आदेश प्राप्त झाल्यावर पासपोर्ट आउटला आज्ञापालन करणे भाग होते. त्याने त्याच्या खंबीर मालकाकडे पाहिले आणि कदाचित त्याला सोडण्याचा थोडाही विचार मनात आणत नसावा. त्याचे अंतःकरण भरले होते आणि त्याच्या सत्सद्विवेक बुद्धीने चूक केल्यावर पश्चाताप भोगत आहे. त्यासाठी त्याने त्या आपत्तीचे कारण होण्यापेक्षा स्वतःवर खूप दुःखदायक आरोप केले. होय, जर त्याने मिस्टर फॉगला इशारा दिला असता आणि फिक्सच्या त्याच्यावरील कारनाम्यांना उधळून लावले असते, तर त्याचा मालक लिव्हरपूलला गुप्तहेराला वाट देऊ शकला नसता. आणि नंतर पासपोर्ट आउट कुड होल्ड इन नो लॉंगर. आणि मग आता पासपोर्ट आउट यापुढे ताबा ठेवू शकला नव्हता. माय मास्टर मिस्टर फॉग, ही क्राईड, व्हाय डू यू नॉट कर्स मी, इट वॉज माय फॉल्ट दॅट. आणि मग पासपोर्ट आउट, माझे मालक मिस्टर फॉग, तो ओरडला, आणि तुम्ही मला शिव्याशाप का देत नाही, ती माझी चूक होती की. आय ब्लेम नो वन, रिटर्न फिलियस फॉग विथ परफेक्ट कामनेस. गो. आणि मग मी कोणालाही दोष देत नाही. फिलियस फॉग अगदी शांततेने परत झाला आणि त्याने म्हटले, तू जा. पासपोर्ट आउट लेफ्ट द रूम अँड वेंट टू फाइंड औडा, टू whom he delivered his master's message. आणि मग पासपोर्ट आउट खोलीतून बाहेर पडला आणि औडाला शोधण्यासाठी गेला, जिला त्याने त्याच्या मालकाचा संदेश दिला. मॅडम, ही ॲडेड, आय कॅन डू नथिंग मायसेल्फ, नथिंग. आय हॅव नो इन्फ्लुएन्स ओव्हर माय मास्टर, बट यू परहॅप्स. आणि मग त्या पासपोर्ट आउटने तिला म्हटले, मॅडम, मी स्वतः काही करू शकत नाही, काहीच नाही. माझ्या मालकावर काही प्रभाव नाही, पण तुम्ही बहुधा प्रभाव पाडू शकता. व्हॉट इन्फ्लुएन्स कुड आय हॅव, रिप्लाइड औडा. मिस्टर फॉग इज इन्फ्लुएन्स्ड बाय नो वन. हॅज ही एव्हर अंडरस्टूड दॅट माय ग्रॅटिट्यूड टू हिम इज ओव्हरफ्लोईंग? हॅज ही एव्हर रीड माय हार्ट? माय फ्रेंड, ही मस्ट नॉट बी लेफ्ट अलोन ॲन इन्स्टंट. यू से ही इज गोईंग टू स्पीक विथ मी दिस इव्हिनिंग. आणि मग औडा म्हणाली, मी काय प्रभाव पाडू शकणार आहे. मिस्टर फॉग कोणाकडूनही प्रभावित होत नाहीत. त्यांना कधी समजलं आहे की त्यांच्याबद्दल माझी कृतज्ञता ओसांडून वाहत आहे? त्यांनी कधी माझे मन जाणले आहे? माझ्या मित्रा, त्यांना ह्या क्षणी एकटे पडू देऊ नको. तू म्हणतो आज ते माझ्याशी ह्या संध्याकाळी बोलणार आहेत? येस मॅडम, प्रॉबेबली टू अरेंज फॉर युअर प्रोटेक्शन अँड कम्फर्ट इन इंग्लंड. हो मॅडम, कदाचित इंग्लंडमध्ये तुमच्या संरक्षणाची आणि सुखसोयीची व्यवस्था करण्यासाठी. वी शाल सी, रिप्लाइड औडा, बिकमिंग सडनली पेन्सिव्ह. पेन्सिव्ह म्हणजे काय, थिंकिंग डीपली अबाउट समथिंग, एखादं अतिशय सखोल विचार करणे, दुःखात. तसं आम्ही पाहू, अचानक उदास होत औडाने उत्तर दिले. थ्रूआउट धिस डे, संडे, द हाऊस इन सॅव्हिली रो वॉज ॲज इफ अनइनहॅबिटेड. अनइनहॅबिटेड म्हणजे काय, तर विथ नो पीपल लिव्हिंग देअर, की कोणीही तिथे नाही असे. म्हणजे अतिशय
निवांत जागा, की ज्या ठिकाणी कोणीच नाही असं निर्जन. अँड फिलियस फॉग फॉर द फर्स्ट टाइम सिन्स ही हॅड लिव्ड इन दॅट हाऊस डिड नॉट सेट आउट फॉर हिज क्लब वेन वेस्टमिनिस्टर क्लॉक स्टक 11:30. आणि मग दिवसभर रविवारी सॅव्हिली रोमधील घर जणू निर्जन होते. आणि फिलियस फॉग पहिल्यांदाच तेव्हापासून त्या घरात जेव्हापासून वास्तव्यात होता, त्याच्या क्लबसाठी बाहेर पडला नव्हता, जेव्हा वेस्टमिनिस्टरच्या घड्याळात 11:30 वाजलेले होते. Why should he present himself at the reform? His friends no longer expected him there, as Phileas Fogg had not appeared in the salon on the evening before Saturday, the 21st December, at the quarter before 9. He had lost his swagger. It was not even necessary that he should go to his bankers for the 20,000 pounds, for his antagonist already had his check in their hands, and they had only to fill it and send it to the bearings to have the amount transferred to their credit. आणि मग त्याने स्वतः रिफॉर्म येथे हजर का व्हावे? त्याच्या मित्रांना त्याची तेथे असण्याची अपेक्षा नव्हती. फिलियस फॉग आदल्या संध्याकाळी म्हणजे शनिवारी 21 डिसेंबर 8:45 सलूनमध्ये दिसला नव्हता. तो आपले पैज हरला होता. त्याने 20,000 पाऊंडासाठी आपल्या बँकेर्सकडे जाण्याची गरज नव्हती, कारण त्याच्या विरोधकांच्या हातात आधीपासूनच त्याचा धनादेश होता आणि ते फक्त भरायचे आणि बेरिंग्सकडे पाठवायचे होते, जेणेकरून त्याची रक्कम त्याच्या खात्यात जाईल. मिस्टर फॉग therefore had no reason for going out, so he remained at home. He shut himself up in his room and busied himself putting his affairs in order. Passepartout continually ascended and descended the stairs. The hours were long for him. He listened at his master's door and looked through the keyhole as if he had a perfect right so to do, and as if he feared that something terrible might happen at any moment. Sometimes he thought of Fix, but no longer in anger. Fix, like all the world, he had been mistaken in Phileas Fogg and had only done his duty in tracking and arresting him while he passed out. This thought haunt, haunted him, and he never ceased cursing his miserable folly. आणि मग मिस्टर फॉग त्यामुळे बाहेर जाण्याचं कारण नव्हतं आणि म्हणूनच तो घरी राहिला. त्याने स्वतःला त्याच्या खोलीत बंद केले आणि स्वतःला समस्यांमध्ये व्यस्त केले. आउट सतत पायऱ्या चढत आणि उतरत राहिला. कार त्याच्यासाठी लांब होता. त्याने त्याच्या मालकाच्या दरवाज्यावर ऐकले आणि किल्लीच्या कुलपातील छिद्रातून पाहिलं. जणू काय काही करण्याचा हक्क त्याच्याकडे आहे आणि जणू त्या क्षणी काहीतरी भयंकर घडू शकते अशी भीती त्याला वाटली. कधीकधी तो कधीकधी तो फिक्सबद्दल विचार करतो, परंतु रागात नाही. फिक्स जसे सर्व जगाप्रमाणे फिलियस फॉगच्या बाबतीत चुकला होता आणि केवळ त्याचा मागोवा घेण्यात आणि अटक करण्यात त्याने आपले कर्तव्य बजावले होते. तो असताना पासपोर्ट आउट या विचाराने त्याला पछाडले आणि त्याने त्याचे दुःखी नशीब शापित होण्यापासून रोखले नाही. Finding himself to remain alone, he knocked at Auda's door, went into her room, seated himself without speaking in a corner, and looked ruefully at the young woman. Auda was still pensive. तर या ठिकाणी रुफुली मीन्स रिग्रेटिंग समथिंग बिकॉज इट हॅज बॅड रिझल्ट, म्हणजे अतिशय दुःखी होणे, कष्टी होणे.
आणि मग त्या ठिकाणी स्वतःला खूप दुर्दैवी समजून एकटाच राहिला. त्याने आवडाचा दरवाजा ठोठावला. तिच्या खोलीत गेला. काही न बोलता एका कोपऱ्यात जाऊन बसला. त्या तरुणबाईकडे पश्चाताप व्यक्त करत पाहिले. आवडा अजूनही उदास दिसत होती. About 7:30 in the evening, Mr. Fogg sent to know if Auda would receive him, and in a few moments he found himself alone with her. आणि मग संध्याकाळी 7:30च्या सुमारास मिस्टर फॉग याने आवडा त्याचे स्वागत करणार की नाही असा संदेश पाठवला आणि क्षणातच तो तिच्याबरोबर एकटा असल्याचे त्याला आढळले. Phileas Fogg took a chair and sat down near the fireplace opposite Auda. No emotion was visible on his face. Fogg returned was exactly the Fogg who had gone away. There was the same calm, the same impassibility. आणि मग फिलेस फॉगने खुर्ची घेतली आणि आवडाच्या समोर शेकोटीजवळ बसला. त्याच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना दिसत नव्हती. नेमका जो फॉग दूर गेला तोच फॉग परत आला होता. तिथे एकच शांतता, तीच दुरावस्था, निगरगठ्ठता होती. ही सॅट several minutes without speaking then, bending his eyes on Auda. Madam, said he, will you pardon me for bringing you to England? आणि मग तो न बोलता काही मिनिटे बसला. मग म्हणाला, मॅडम. तिच्याकडे तिरके डोळे करून तो म्हणाला, तुम्हाला इंग्लंडला आणल्याबद्दल तुम्ही मला माफ करणार का? आय, मिस्टर फॉग, रिप्लाइड औडा, चेकिंग द पल्सेशन्स ऑफ हर हार्ट. आणि मग मी, मिस्टर फॉग, तिच्या हृदयाची धडधड तपासून पाहत तिने उत्तर दिले. औडाने उत्तर दिले. प्लीज लेट मी फिनिश, रिटर्न मिस्टर फॉग, when I decided to bring you far away from the country which was so unsafe for you, I was rich and counted on putting a portion of my fortune at your disposal. Then your existence would have been free and happy, but now I am ruined. आणि मग त्याने म्हटलं की कृपया मला पूर्ण करू द्या. मिस्टर फॉग परत आला. जेव्हा मी तुम्हाला जेव्हा मी तुम्हाला त्या असुरक्षित असलेल्या देशातून दूर घेऊन जाण्याचे ठरविले तेव्हा मी श्रीमंत होतो आणि मी माझ्या दैवाचा काही भाग तुमच्या स्वाधीन केला होता. तेव्हा तुमचे अस्तित्व मोकळे आणि आनंदी होते. पण आता माझा नाश झाला आहे. आय नो इट मिस्टर फॉग, रिप्लाइड औडा, and I ask you in my turn, will you forgive me for having followed you, and who knows, for having perhaps delayed you and thus contributed to your ruin? आणि मग मिस्टर फॉग, मला ते माहिती आहे, आवडाने उत्तर दिले. आणि मी तुम्हाला आता विचारते, तुमच्या मागे आल्याबद्दल तुम्ही मला क्षमा करणार काय? आणि कोणाला माहीत आहे, कारण कदाचित त्याने तुम्हाला उशीर केला आणि म्हणूनच तुमच्या नाशाला मला भागीदार करताय का? मॅडम, यू कुड नॉट रिमेन इन इंडिया, and your safety could only be assured by bringing you to such a distance that your persecutors could not take you. आणि मग मॅडम तुम्ही भारतात राहू शकणार नाहीत आणि तुम्हाला सुरक्षिततेची हमी इतक्या अंतरावर आणून दिली की तुमचा छळ करणारे तुम्हाला घेऊ शकणार नाहीत. पर्सिक्युटर्स म्हणजे काय? छळ करणारे. So Mr. Fogg resumed Auda, not content with rescuing me from a terrible death, you thought yourself bound to secure my comfort in a foreign land. आणि मग तर मिस्टर फॉग, आवडाने पुन्हा सुरुवात केली. मला एका भयंकर मृत्यूपासून वाचवण्यावर समाधानी नाहीत. तुम्ही माझे सुख सुरक्षित ठेवण्याकरिता परक्या देशात बाध्य केले आहे असा विचार करताय? येस मॅडम,
But circumstances have been against me. Still, I beg to place the little I have left at your service. आणि मग हो मॅडम, परंतु परिस्थिती माझ्या विरोधात आहे. तरी तुमच्या सेवेत जी काही जागा शिल्लक आहे ती ठेवावी अशी मी विनवणी करतो. बट व्हॉट विल बिकम ऑफ यू मिस्टर फॉग? पण मिस्टर फॉग, तुमचं काय होईल? ॲज फॉर मी मॅडम, रिप्लाइड द जंटलमॅन कोल्डली, आय हॅव नीड ऑफ नथिंग. आणि मग जसं माझ्यासाठी मॅडम, असे त्या गृहस्थाने उत्तर दिले, मला कशाची गरज नाही. बट हाऊ डू यू लुक अपॉन द फेट सर विच अवेट्स यू? पण साहेब, तुम्ही नशिबाकडे कसं पाहता जे तुमची वाट पाहत आहे? ॲज आय एम इन द हॅबिट ऑफ डुईंग. आणि मग मला मित्र मला मला जशी मला करण्याची सवय आहे. ॲज आय एम इन द हॅबिट ऑफ डुईंग, मला तसे करण्याची सवय आहे. ॲटलिस्ट सेड अवदा, वॉन्ट शुड नॉट ओव्हरटेक अ मॅन लाईक यू युअर फ्रेंड्स. आणि मग किमान आवडा म्हणाली, तुमच्यासारख्या माणसाला मागे जाऊ देऊ नये. तुमचे मित्र? आय हॅव नो फ्रेंड्स मॅडम. आणि मग मॅडम, मला मित्र नाहीत. युअर रिलेटिव्ज, तुमचे नातेवाईक? आय हॅव नो लॉंगर एनी रिलेटिव्ज. आणि मला यापुढे कोणतेही नातेवाईक नाहीत. आय पिटी यू देन मिस्टर फॉग, फॉर सॉलिट्यूड इज अ सॅड थिंग. विथ नो हार्ट टू विच टू confide your gifts. They say, though, that misery itself, shared by two sympathetic souls, may be borne with patience. आणि मग ती त्याला सांगते की मिस्टर फॉग, मला तुमची दया येते, कारण एकांतपणा म्हणजे एक दुःखद गोष्ट आहे ज्यात तुमचे दुःख व्यक्त करायचे नाही. ते म्हणतात, जरी दोन सहानुभूती असलेल्या जीवांनी दुःख वाटून घेतले तर दुःख आपोआप संयमाने भोगले जाऊ शकते. दे से सो मॅम. आणि मग ते असे म्हणतात मॅडम. मिस्टर फॉक्स सेड औडा, रायझिंग अँड सिजिंग हिज हँड. मिस्टर फॉग सेड औडा, रायझिंग अँड सिजिंग हिज हँड, डू यू विश ॲट वन्स अ किन्सवुमन अँड फ्रेंड? विल यू हॅव मी फॉर युअर वाईफ? आणि मग मिस्टर फॉग, आवडा म्हणाली, उठून त्याचा हात घट्ट धरून म्हणाली, तुम्हाला एका स्त्री नातेवाईक आणि मित्राची इच्छा आहे काय? तुम्हाला तुमच्या बायकोसाठी मी हवी असं वाटतं का? मिस्टर फॉग ॲट दिस रोज इन हिज टर्न. देन वॉज ॲन अनवॉन्टेड light in his eyes and a slight trembling of his lips. Auda looked into his face. The sincerity, rectitude, firmness, and sweetness of his of the soft glance of a noble woman who could dare all to save him, to whom she owed all, at first astonished, then penetrated him. तर या ठिकाणी अनवॉन्टेड म्हणजे काय? नॉट युज्युअल ऑर एक्सपेक्टेड. अनयुज्युअल, विलक्षण, नेहमी सारखे नसणारे. रेक्टिट्यूड म्हणजे काय? तर रायटसनेस, प्रामाणिकपणा, सचोटीची वागणूक. आणि पेनिट्रेटेड म्हणजे काय? तर एंटर्ड इन टू, आत शिरणे. ही shut his eyes for an instant as if to avoid her look. When he opened them again, I love you, he said simply. Yes, by all that is holiest, I love you and I am entirely yours. आणि मग मिस्टर फॉग यावर त्याची बाजू मांडण्यासाठी उठला. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच विलक्षण झलक होती आणि त्याचे ओठ किंचित थरथरत होते. आवडाने त्याचा चेहरा न्याहाळला. एका सभ्य स्त्रीच्या या कोवड्या दृष्टिकोनातला प्रामाणिकपणा, योग्यपणा, दृढता आणि गोडपणा, जे सर्व काही देणे आवश्यक होतं ते तिने त्याला बहाल केले होते. त्यापासून वाचण्यासाठी कोण धाडस करू शकतो? प्रथम आश्चर्यचकित झाला आणि मग त्याच्या अंतर्मनात शिरले.
जणू काय तिचा दृष्टिक्षेप टाळण्यासाठी त्याने त्वरित डोळे बंद केले. जेव्हा त्याने त्याचे डोळे पुन्हा उघडले, तेव्हा मी तुमच्यावर प्रेम करतो, तो साधेपणाने म्हणाला. हो, सर्व काही चांगले आहे, शुभ आहे, मंगल आहे. मी तुमच्यावर प्रेम करते आणि मी पूर्णपणे तुमची आहे. क्राईड औडा, प्रेसिंग हिज हँड टू हर हार्ट. आणि मग आहा असा औडाने तिच्या हृदयावर त्याचा हात दाबून ती जोरात ओरडली. Passport out was summoned and appeared immediately. Mr. Fox still held Auda's hand in his own. Passport out understood, and his big, round face became as radiant as the tropical sun at its zenith. तर या ठिकाणी रेडियंट मीन्स शायनिंग ऑर ग्लोईंग ब्राईटली, चमकणे. आणि झेनिथ म्हणजे काय? द पॉइंट इन द स्काय डायरेक्टली अबोव द ऑब्झर्वर. पासपोर्ट आउटला बोलावून त्वरित हजर करण्यात आले. मिस्टर फॉगने अजूनही औडाचा हात त्याच्या हातात धरून ठेवला. पासपोर्ट आउट समजला आणि त्याचा मोठा गोल चेहरा उष्णकटिबंधीय सूर्या इतका परमोच्च बिंदू गाठून तेजस्वी बनला. मिस्टर फॉग asked him if it was not too late to notify the Reverend Samuel Wilson of Marylebone Parish that evening. आणि मग मिस्टर फॉग याने त्याला विचारले की त्या संध्याकाळी मेरीलोवेन परगणा येथील सन्माननीय सॅम्युएल विल्सन यांना सूचित करण्यात जास्त उशीर झाला नाही ना. इट वॉज 5 minutes past 8. आणि मग त्यावेळेस जवळजवळ म्हणजे 8 वाजेला 5 मिनिटे बाकी होती. विल इट बी फॉर टुमारो मंडे. आणि मग उद्या सोमवार असेल काय? फॉर टुमारो मंडे मिस्टर फॉग टर्न टू औदा. आणि मग औडाकडे वळून मिस्टर फॉग म्हणाला, उद्या सोमवार. येस, फॉर टुमारो मंडे शी रिप्लाइड. आणि मग उद्या सोमवार असे तिने उत्तर दिले. पासवर्ड आउट हरीड ऑफ ॲज फास्ट ॲज हिज लेग्स कुड कॅरी हिम. आणि मग पासपोर्ट आउट हा त्याच्या पायांनी जेवढे वेगाने चालू शकत होता तितक्या घाईघाईने निघाला. पुढचा जो पार्ट आहे तो पुढच्या पार्टमध्ये आपण बघूया. थँक्यू स्टुडंट्स.